मी आज जवला दाखवणार आहे करून, म्हणजेच कोलिम आहे सुक्का. हा जवला आहे, म्हणजे त्याला कोलिम पण बोलतात आणि सुकट पण बोलतात. हा 20 रुपयाचा वाटा, म्हणजे 20 रुपयाचा वाटा आणलाय मी. हा जवला आहे. त्याच्यासाठी हे लागणारं साहित्य आहे. हा कांदा आहे, टोमॅटो आहे. हा कांदा आहे, 2 कांदे घेतले आहेत, 2 टोमॅटो आहेत, ही कोथिंबीर आहे, हे मिरची 2-3 मिरची घेतल्या आहे, ह्याच्यासाठी मीठ आहे आणि थोडंसं जिरं आहे, हे तेल आहे. आणि तुम्हाला आज स्पेशल मी दाखवणार आहे की रोज रोज अद्रक लसूणची पेस्ट थोडी थोडी बनवायला लागते. ते मी आज तुम्हाला एकदम करून दाखवणार आहे. अशी तुम्ही पण करून ठेवा बरणीमध्ये भरून. हे अद्रक आहे, फोडी करून असे घ्यायचे स्वच्छ धुवून, आणि लसूण स्वच्छ अशी घ्यायची साफ करून. ही मी तुम्हाला पहिले आता मी अद्रक लसूणची पेस्ट करून दाखवते, ते तुम्ही बरणीत भरून ठेवा. ते कसं मला पण रोज रोज ते वापरायला बरी. गॅस पेटवला आहे आणि कढई पण ठेवली आहे. त्याच्यामध्ये पहिले तुम्हाला अद्रक लसूणची पेस्ट बनवायची जरा दाखवते. हे थोडंसं अद्रक आहे ना, हे अद्रक आणि हे लसूण थोडी म्हणजे अशी भाजून तेलामध्ये घ्यायची, म्हणजे थोडंसं, कारण ते खराब नाही होत लवकर. तेल टाकलं नाही आहे, पण हे जरा त्याच्यामध्ये पाणी आहे ना, धुतलेले आहे अद्रक, ते जरा सुकू द्या. नंतर मी तेल टाकणार आहे, जिरं टाकणार आहे. बघून ठेवा कशी बनवते ती, म्हणजे अशी तुम्ही बनवून ठेवू शकता. अद्रक लसूण हे पाणी सुकायला ठेवलेलं होतं, पाणी सुकलं आहे. आता मी त्याच्यामध्ये हे जिरं टाकते 1 चमचा. थोडंसं तेल टाकते. त्यामध्ये थोडीशी फिरवून घ्यायची, तेलामध्ये का घ्यायची, म्हणजे ती बरणीमध्ये भरून ठेवायची आहे ना, ती खराब नाही होणार. आणि वाटताना त्याच्यामध्ये थोडासा मीठ टाकायचं आहे. हे झाले आहे, म्हणजे जास्त भाजायची नाही ती. हे तर गॅस बंद करते आणि आता काढून थंड झाल्यावर मिक्सरला बारीक करून घे. हे अद्रक लसूण आणि जिरा टाकला आहे, तेलामध्ये थोडासा फिरवून घेतला आहे. आता मी थंड करायला ठेवते, म्हणजे थंड झाल्यावर मिक्सरला लावते. मी आता जवला तयार करते. आता मी गॅस पेटवते आणि जवळा बनवायची तयारी करते. हा जवळा आहे कोलिम. हा पहिला मी असा साफ करून घेतला आहे बघा. हा 20 रुपयाचा जवळा आहे, म्हणजे असे वाटेच लावलेले असतात. ते मी एक वाटा आणलेला आहे त्याच्यातला 20 रुपयाचा. आता हा जवळा मी थोडा भाजून घेणार आहे. हा जवळा असा थोडा थोडा हलवून घ्यायचा, म्हणजे थोडा भाजून घ्यायचा पहिला, कारण तो कच्चा असतो ना. तो चमच्याने कसा हलत नाही, म्हणून सुरीने असंही करते बघा. असं चांगलं भाजून घ्यायचा, असं जवळा थोडं भाजून घ्यायचा. आता मी काय करते बघा, हे पाणी घेतलं आहे. आता गॅस बारीक करते एकदम, आणि हे पाणी घेतलं आहे बघा. हे पाणी आहे, ह्याच्यामध्ये तो जवळा धुवायला टाकते. जवळा धुवायला ठेवला आहे. आता मी गॅस वाढवते आणि त्याच्यामध्ये तेल ओतते. हे मी 2 कांदे घेतले आहेत, ते आता तेलामध्ये टाकते. त्याच्यामध्ये ही मिरची, हे 3-4 मिरची आहे कापून घेतलेली, त्याची मिरची पण तेलामध्ये टाकायची, म्हणजे ती पण तळून निघते. जवळ्यामध्ये कसा कांदा जास्त लागतो. 2 कापले, 3 कापले, 4 कापले तरी चालतात, कारण तो जवळा कमी असतो, त्याच्यामुळे ते भाजी वाढवायचा प्रकार असतो कांद्याचा. कांदा भाजतो आहे, थोडा भाजू द्या. नंतर मी त्याच्यात हे टोमॅटो टाकणार आहे. कांदा चांगला तळला आहे, आता मी त्याच्यात टोमॅटो टाकते.
मी अद्रक लसूणचं ते पेस्ट करून दाखवणार आहे ना, ते मिक्सरला लावेपर्यंत जवळा तयार होईल. म्हणून तोपर्यंत मी त्याच्यासाठी थोडीशी चेचून घेते आणि तुम्हाला नंतर मिक्सरला लावून दाखवते. हे अद्रक लसूण आहे ती मी आता टाकते. म्हणजे अशी कशी रोज थोडी थोडी टाकायला नको ना, चेचायला नको रोज रोज. बनवून ठेवली तर ती कशी एक चमचा टाकलं की म्हणजे टेन्शन नाही. आपलं कसं अर्धा अद्रक अर्धी लसूण असा करायचा भाग. म्हणजे समजा पाव किलो अद्रक असेल तर पाव किलो लसूण घ्यायची, त्याच्यात 2 चमचे जिरा टाकायचा, अशी पेस्ट बनवून ठेवायची तेलामध्ये भाजून. असं थोडं मीठ टाकायचं. मी आता दाखवेन तुम्हाला कशी पेस्ट बनवून ठेवा. हे सर्व झालं आहे तयार. आता मी त्याच्यामध्ये जवला टाकते. असा जवला गरम भाजला ना, मग असा पाण्यात टाकायचा. असं धुवून जवला पूर्ण हे करून त्यात आता टाकायचा. असं पाणी घ्यायचं टोपात वगैरे. आता मी याच्यात वाटग्यात घेतलं आहे पाणी. आता आपण मच्छी कशी धुतो तसा हा पण प्रकार धुवायचाच आहे. तर माती बिती लागलेली असते म्हणून धुवून घ्यायचा. ही बघा, ही अशी खाली माती असते पाण्यामध्ये. ही अशी पाणी असं माती निघते मग पाण्यात धुतल्याच्या नंतर. आता त्याच्यामध्ये ही कोथिंबीर टाकते. कोथिंबीर काय आता भेटते म्हणून टाकायची, कारण पावसाच्या सीझनमध्ये कधी कधी कोथिंबीर भेटत नाही. पण असं पाहिजे अशी नाही आहे म्हणून टाकायची. आता मीठ टाकायचं आपल्याला चवीला पाहिजे तेवढं. मी टोमॅटो टाकलं आहे. टोमॅटो कधी नसेल तर कोकम असलं तरी चालेल, कोकम टाकायचं. 2 कोकमं टाकायची, त्याच्यामुळे ते जवळा छान लागतो. आता मी ते टोमॅटो टाकलेत, त्या ठिकाणी आपण कोकम वापरलं तरी चालेल. बघा जवळा किती छान झाला आहे. वास पण चांगला येतो आहे. जवल्याचा वास म्हणजे कसा 2, 3, 4, 5 घरांना तो जातो बनवायला लागल्यावर. त्यामध्ये मिरची वापरली आहे. मिरची नसेल तर लाल पावडर वापरली तर चालेल मिरचीची, त्याचं काय टेन्शन नाही. मिरची हाय होती म्हणून मिरची वापरली. आपण लाल पावडर मिरचीची वापरली तरी चालेल. नाही तर मिरची नसली तर बोलाल मिरची नाही जवला कसा करायचा. मग आपल्याकडे मिरची पावडर असली ना तर ती टाकायची. जवला तयार झालेला आहे, मस्त शिजला आहे बघा. जरा वाफेवर ठेवण्यासाठी एकदम गॅस मी आता बारीक करते आणि थोडंसं झाकण मारते, कारण जवळा झालेला आहे. ठेवलेला आहे मी. तोपर्यंत हे तुम्हाला मी अद्रक लसूणची पेस्ट वाटून दाखवते. पाणी अजिबात टाकायचं नाही, कारण ते बारीक नाही वाटायचं, एकदम जाड राहिलं तरी चालेल, कारण आपण चेचून पण टाकतो ना तसं. बघा अशी वाटली आहे, अजून थोडी वाटायची आहे. त्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकते, कारण आपण ते बाहेर ठेवणार फ्रीज नसेल तर. हे असं थोडंसं मीठ टाकायचं, जास्त नाही टाकायचं, एवढं बस. कारण ती बाहेर ठेवली तरी ती खराब नाही होणार आणि तेलामध्ये भाजलेली आहे ना त्याच्यामुळे. आता एकदा फिरवते, मिक्सरला लावते आणि मग काढून मी बरणीमध्ये भरून ठेवणार आहे. अद्रक लसूणची पेस्ट बघा अशी तयार झालेली आहे. ती मी आता या बरणीमध्ये काढून ठेवणार आहे. तोपर्यंत जवळा झालेला आहे. जवळा पण मस्त झाला आहे बघा, बिना पाण्याचा. पाणी नाही टाकलं आहे मी, सुकाच बनवला आहे. जवळा पूर्ण तयार कंप्लीट झालेला आहे, रेडी आहे. गॅस बंद करते. ही अशी छोटी बरणी घ्यायची, हे बघा अशी, आणि त्याच्यामध्ये हे असं भरून ठेवायचं.
ही अद्रक लसूणची पेस्ट तयार आहे. अशी बरणीमध्ये भरून ठेवायची, म्हणजे मला पण वापरायला बरी. आणि तुम्ही बनवून ठेवली ना, एकदाच आणून पाव किलो अद्रक आणायचा, पाव किलो लसूण आणायची, त्याच्यात 2 चमचे जिरं टाकायचं आणि तेल टाकून भाजून घ्यायची आणि वाटताना 1 चमचा मीठ टाकायचं आणि अशा बरणीमध्ये भरून ठेवायची, म्हणजे रोजच्या रोज आपल्याला आणायची गरज नाही. तसं मी आता हा जवळा बनवला आहे, एकदम रेडी कंप्लीट आहे, एकदम तयार आहे. जवळा मी रेडी एकदम तयार कंप्लीट केलेला आहे. ह्याचाच आता एक मी तुम्हाला दुसरा प्रकार दाखवते, म्हणजे त्यातूनच हा जवळा मी कढईमध्ये थोडासा साईडला ठेवला आहे. तर मी दाखवते तुम्हाला. आपल्याला चपाती बरोबर भाकरी बरोबर खायचं असेल ना हा जवळा, तर ह्याच्यामध्ये काय करायचं, थोडं पाणी ओतायचं. ह्याच जवळ्यामध्ये असं थोडं पाणी टाकायचं. हे बघा, तोच जवळा आहे, पण त्याच्यामध्ये मी आता थोडं पाणी टाकलं आहे. हे बघा, म्हणजे चपाती बरोबर भाकरी बरोबर असं बुडवून खायला पाहिजे असेल तर. पण तुम्ही असा दुसरा सुका जवळासुद्धा करू शकता, पण मी डबल नाही करून दाखवत तुम्हाला, त्याच जवळ्याचा प्रकार दाखवते. हा पातळ जवळा आहे ना, त्याच्यामध्ये आता मी हे शेंगदाण्याचं कूट टाकते 1 चमचा. हे लाल मिरची पावडर थोडीशी, हे थोडंसं मीठ, थोडं तेल, कारण ते पातळ बनवायचं आहे ना. यात अद्रक लसूणची पेस्ट बनवली आहे ना, तीही थोडीशी टाकायची. हा झाला पातळ जवळा. म्हणजे ह्याला कसं तुम्ही चपाती बरोबर भाकरी बरोबर हे असं खाऊ शकता. थोडा कड यायला पाहिजे. कसं कड आलाय बघा, म्हणजे हे झालं भातावर सुद्धा असं तुम्ही घेऊ शकता बनवून. असं भातावर घेण्यासाठी सुद्धा पातळ बनवू शकता जवळ्याचं कालवण. हे याच्यावर चपाती भाकरी बुडवून खाऊ शकता. असं झालं आहे, म्हणजे तुम्हाला मी आज 2 प्रकार सांगितले ते एका जवळ्याचे. तयार झालेला आहे बघा कट कसा आला आहे. तर गॅस बंद करते आणि तुम्हाला मी दाखवते काढून वाटीत. हा सुका जवळा आणि हे जवळ्याचं पातळ म्हणजे रसा एकदम रेडी तयार आहे.